आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। आज कोकणातील एक पारंपरिक पदार्थ तो म्हणजे तांदळाची बोरं बनवतोय। करायला एकदम सोपी आहेत आणि दिवाळीच्या फराळामध्ये ही आवर्जून बनवली जातात। आणि ही बोरं बनवण्यासाठी आज मी एक असा पदार्थ घालणार आहे तांदळाच्या पिठामध्ये की त्याच्यामुळे आपली बोरं एकदम खुसखुशीत होणार आहेत। चला तर मग पटापट रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये इथे पाव वाटी पाणी घेतलेलं आहे। पाण्यामध्ये गूळ आहे ते पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे आपल्याला, त्यामुळे सुरुवातीलाच हे भिजत घालायचं गूळ पाण्यात। व्यवस्थित असं मिक्स करून हे मी बाजूला ठेवून देणार आहे। त्याच्यानंतर इथे मी कढई घेतलेली आहे। कढईमध्ये 1 वाटी भरून तांदूळ घेतलेले आहेत आणि हे तांदूळ ना स्वच्छ धुवून सुकवून घेतलेले आहेत। आता व्यवस्थित असे बारीक गॅसवर भाजून घेणार आहे मी। इथे मी तांदूळ वापरलेले आहेत, पण जर तुम्हाला तांदूळ वापरायचे नसतील कारण हे पुन्हा मिक्सरमध्ये लावावे लागणार आहे तर त्याच्याऐवजी तुम्ही पीठ जरी वापरलं तरी चालू शकतं। 1.5 वाटी पीठ अशाच पद्धतीने भाजून घ्यायचं मंद आचेवर। इथे मी तांदूळ एकदम खमंग होईपर्यंत भाजून घेणार आहे। इथे माझे तांदूळ व्यवस्थित असे भाजलेले आहेत। थोडासा रंग पण चेंज होतो आणि मस्त असं खमंग वास पण येतो तांदळाचा भाजलेल्याचा। व्यवस्थित थंड करून इथे मी मिक्सरमध्ये लावून घेते। एकदम बारीक असं लावून घ्यायचं आहे, पीठ तयार झालं पाहिजे ह्याचं। आणि हे जे पीठ आहे ना हे चाळणीने चाळून घ्यायचं आहे। आता माझं इथे पीठ बनवून तयार झालेलं आहे तांदळाचं। त्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये एकदम खुसखुशीत बोरं होण्यासाठी 2 चमचे मी रवा घालणार आहे। एकदम बारीक जो रवा असतो म्हणजे लाडू रवा किंवा चिरोटी रवा म्हणतात ना तो घालून घ्यायचा आहे। मग असं खुसखुशीतपणा येणार छान आपल्या बोरांना। पारंपरिक जी रेसिपी आहे ना त्याच्यामध्ये रवा वापरला जात नाही, पण रवा घातल्यामुळे बोरं एकदम खुसखुशीत अशी बनवून तयार होतात। त्यानंतर इथे मी 1 चमचा भरून तूप घेतलेला आहे। हे घट्ट 1 चमचा आहे तूप। मस्तपैकी गरम करून घ्यायचं आहे कडकडीत एकदम आणि हे पिठावर घालून घ्यायचं। तर इथे मी तुपाचं मोहन घालून घेतलेलं आहे। तुम्ही तुपाऐवजी तेल वापरलं तरी चालू शकतं। आणि सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं। तूप जे आहे ते एकदम गरम गरम असल्यामुळे हाताने मिक्स करायचं नाही, असं चमचा घ्यायचा आणि चमच्यानेच हे मिक्स करून घ्यायचं। थोडं थंड झाल्यावर इथे हाताने मी मिक्स करून घेते। हे बघा मस्तपैकी आपलं पीठ बनवून तयार झालेलं आहे। आता इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे। 1 वाटी गच्च भरून खोबरं घेतलेलं आहे हे मिक्सरमध्ये बारीक असं करून घ्यायचं। कातलेलं खोबरं होतं पण थोडं बारीक करून घ्यायचं। आणि ह्या पिठामध्ये 1 वाटी खोबरं इथे घालून घेते। त्याच्यानंतर आतमध्ये मी 4 चमचे भरून पांढरे तीळ घालतेय। अर्धा चमचा भरून इथे वेलची पावडर घातलेली आहे आणि चवीप्रमाणे इथे मीठ घालून घेते। आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। खोबरं जे आहे ते थोडं ओलसर असतं, त्यामुळे पहिल्यांदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मी इथे गुळाचं जे आपण पाणी बनवत ठेवलेलं आहे त्या पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे। तर इथे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे। आता गुळाच्या पाण्यामध्ये मळून घेते। गुळाचं जे पाणी आपण बनवत ठेवलेलं आहे ते थोडं थोडं घालून मळून घ्यायचं, एकदम सगळं ओतायचं नाहीये। इथे मला सगळं हे पाणी लागलेलं आहे आणि व्यवस्थित असं हे मळून घ्यायचे। तांदळाचं पीठ जे आहे ना थोडं जे गव्हाच्या पिठासारखं एकजीव व्यवस्थित असं होत नाही, थोडंसं असं कठीणच जातं ते मळायला। इथे मी तांदळाच्या पिठाचा गोळा बनवून घेतलेला आहे आणि तो झाकून आपल्याला इथे 10 ते 15 मिनिटं ठेवायचा आहे। तर इथे 15 मिनिटं झालेली आहेत आणि आता पुन्हा एकदा आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे। व्यवस्थित असं मळून झाल्यानंतर त्या पिठाचे आपल्याला गोळे करून घ्यायचे। गोळे खूप मोठे मोठे करायचे नाहीत, छोटे छोटेच करायचे, म्हणजे आपली बोरं जी आहेत ती व्यवस्थित आतमध्ये पर्यंत भाजली जातात। तर इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे। तेल छानपैकी गरम झाल्यानंतर इथे सगळे गोळे मी आतमध्ये सोडून घेते। तेलामध्ये हे गोळे सोडल्यानंतर आपल्याला हे परतत राहिले पाहिजेत। जर नुसतेच जर सोडले तर आपल्याला काय होणार, एका साईडने ते जास्त भाजले जाणार। तर इथे मी व्यवस्थित परतून अशी बोरं तळून घेतलेली आहेत आणि ही तळलेली बोरं जी आहेत ना ही एका जाळीवर मी इथे काढून घेते, म्हणजे जास्त जे तेल असेल ना ते निथळून जाणार आहे। आणि ही तेलकट अजिबात होत नाहीत बोरं, एकदम मस्त अशी खमंग होतात, खुसखुशीत अशी होतात ही बोरं आणि लहान मुलांना तर ही खूपच आवडतात। तर अशाच पद्धतीने इथे मी सगळी बोरं तळून घेते
ही बोरं बनवण्यासाठी मी इथे ओला नारळ वापरलेला आहे, पण तुम्ही सुक्का नारळ वापरलात तरी चालू शकतं. म्हणजे सुक्कं खोबरं घालायचं, पण ते थोडं भाजून घ्यायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर अशा प्रकारे इथे माझी खमंग आणि खुसखुशीत अशी बोरं बनवून तयार झालेली आहेत. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात रवा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.